कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार। काळी नई वयलो पूल मंजूर केल्ल्यान केंद्र सरकाराले रुपाली नाईक हेमखिंचान अभिनंदन। कारवार आणि गोवा संपर्क आशिल्लो काळी नई वयलो पूल बांदचे काम सुरू करचेसाठी खासदार ईश्वर हेगडे कागेरी हेमी अनौपचारिक भूमिपूजन केले आसा। नवीन पुलाच्या मंजुरीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेल्या नेतृत्वा सकल केंद्र सरकाराले अभिनंदन करता अशे राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा संघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले। केंद्र सरकार निधीतल्यान 150 कोटी खर्चात 3 वर्षा भितर हो पूल जातलो। कोसळलेल्या जुना पुलाचे अवशेष बाजून काढील आसा। तसेच उदका सकल लोखंडी रॉड किंवा अन्य अवशेष उरलान ते पूर्णपणे काढची गरज आसा आणि वो पूल सांगिल्ल्या मुदतीत वाहतुकीसाठी खुला जावचो अशी रुपाली नाईक हिमी अपेक्षा व्यक्त केली। या पुलाच्या मंजुरीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय भूपरिवहन मंत्री नितीन गडकरी तसेच पूल बांधकामासाठी प्रयत्न केलेल्या खासदार ईश्वर हेगडे कागेरी हेमगेली रुपाली नाईक हिमी अभिनंदन व्यक्त केले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार।